संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून देवगड शहरात 16 एप्रिलला भव्य मिसळ महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे। या महोत्सवात कोल्हापूर, पुणेसह राज्यातील नामांकित मिसळची चव देवगडवासीय आणि पर्यटकांना चाखता येणार आहे। 16 एप्रिल रोजी दिवसभर चालणाऱ्या या मिसळ महोत्सवात राज्यभरातील नामांकित असे 25हून अधिक मिसळ स्टॉल असणार आहेत। त्यासोबतच सिने कलाकारांच्या उपस्थितीत सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात येणार आहे। देवगड शहर पर्यटनाच्या नकाशावर यावं यासाठी आमदार नितेश राणे मागील काही वर्षांपासून प्रयत्नशील आहेत। सध्या हापूसचा राजा असलेला देवगड हापूसही मार्केटमध्ये आला आहे। याच पार्श्वभूमीवर पर्यटक आणि खवय्यांना चटकदार मिसळची मेजवानी या मिसळ महोत्सवातून मिळणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।